बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. राज्यातील सर्व मच्छीमार बांधवांसाठी पावसाळी मासेमारी बंदीचा कालावधी 15 ऑगस्ट पर्यंत लागू राहील, अशी माहिती मंत्री नितेश राणेंनी दिली आहे. नमस्कार. महाराष्ट्र सरकारने 15 ऑगस्टपर्यंत मासेमारीवर बंदी घातलेली आहे. म्हणजे 12 नॉटिकल माइल्सपर्यंत जी राज्याची हद्द आहे तिचे कुठल्याही प्रकारची मासेमारीला परवानगी नाही. महाराष्ट्राचं मत्स्य मंत्रालय म्हणून आमचे अधिकारी पूर्ण पद्धतीने सज्ज आहेत, सतर्क आहेत की कोणीही राज्याच्या हद्दीमध्ये जाऊन मासेमारी करता कामा नये. कोणाला कुठल्याच प्रकारचं सहकार्य म्हणजे कुपन असेल, पास असो, डिझेल असो, कोणाला कुठल्याच प्रकारचं सहकार्य या कालावधीमध्ये महाराष्ट्र सरकारच्या मत्स्य खात्याच्या वतीने मिळणार नाही. प्रत्येकाला माझी एवढीच विनंती आहे की येणाऱ्या 15 ऑगस्टपर्यंत ही बंदी प्रत्येकाने प्रामाणिक पद्धतीने पाळावी. कोणीही मासेमारी करण्यासाठी समुद्रात न उतरता आपण जो प्रयत्न करतो आहे ज्याच्यामुळे निश्चित पद्धतीने उत्पादनावर फार मोठा फायदा होईल, मच्छीमारांच्या घरामध्ये आर्थिक उन्नती येईल, या सगळ्यासाठी आपण महाराष्ट्राच्या मत्स्य खात्याला सहकार्य करावं, एवढंच ह्या निमित्ताने सर्वच मच्छीमार बांधवांना विनंती करेन.